चुंबनाचे महत्त्व अगदी डिटेलमध्ये बघण्यापेक्षा सोप्या भाषेत आपण बघूया. कोरडं चुंबन म्हणजे कोरडं ओठाला ओठ लावणं. ओलं चुंबन ज्यामध्ये जिभेचा आणि थुंकीचा वापर केला जातो. ओलं ओठ असतं. हळुवारपणे चुंबन घेणं ओठाचं आणि फार व्हिगरसली म्हणजे फारच आवेशात येऊन जोरात चुंबन घेणं. हे चारही प्रकार आपण बघूया. आता ह्या चारही प्रकारांना त्या त्या आवडीनुसार त्या त्या व्यक्तीला ते फायदेशीर ठरू शकतं. म्हणजे काहींना वासना वाढते, काहींना लिंगाला आठवतात जोरात येते, काही फार सक्रिय होतात सेक्स करत असताना किंवा फोर प्ले करताना. तर पुढच्या पार्टनरला हे विचारावं लागतं की त्याला नक्की काय आवडतं. हळुवारपणे स्पर्श ओठाचा आवडतो, ओला आवडतो, कोरडा आवडतो, का जोरात चोखलेलं आवडतं ओठ, का चावलेलं आवडतं, का जिभेचा वापर केलेला आवडतो आणि डीप किसिंग त्याच्यामध्ये. तर हे प्रत्येकाला वेगवेगळं आवडत असतं. हे जर माहीत नसेल आणि प्रत्यक्षात वेगळ्या काही गोष्टी करायला गेला तर त्या पुढच्या व्यक्तीला डिस्गस्टिंग वाटू शकतं. म्हणजे त्यातनं एक मूड जातो, मूड येण्यापेक्षा मूड जाऊ शकतो. तेव्हा चारही प्रकारे चारही लोकांमध्ये हे वेगवेगळ्या पद्धतीनं वापरता येऊ शकतं. एक प्रकार हा एका व्यक्तीला आवडतो याचा अर्थ दुसऱ्या व्यक्तीला आवडेलच असं काही नाही. त्यामुळे ह्याच्या आधीच तुम्ही ते चौकसपणे विचारलं पाहिजे की नक्की तुझी आवड काय आहे आणि माझी आवड काय आहे. आता का किसिंगचा फायदा होतो सेक्समध्ये, तर ओठाचा चमडी जर बघितली तर इतर त्वचेपेक्षा वेगळी आहे ती आणि त्याला रक्तप्रवाह प्रचंड आहे. रक्तप्रवाह खूप असल्यामुळं संवेदना जास्त येते आणि वासना खूप वाढायला लागते. म्हणजे वयात आलेला व्यक्ती पुरुष किंवा स्त्री हे एकमेकांच्या ओठांवर चुंबन दिलं तर भरपूर वासना वाढण्यामागचं कारण हे आहे. त्यामागचं शास्त्रीय कारण आहे की रक्तप्रवाह प्रचंड असल्यामुळं फटाफट वासना वाढायला लागते आणि पुढची क्रिया व्हायला लागते असं आहे. त्यामुळं हा चुंबनाचा भाग हा सेक्समध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. ह्यात गडबड काय होते की प्रत्येक स्त्रीला चुंबन घ्यायला आवडत नाही. ह्याच्यामागं थोडासा संस्कारसुद्धा कारणीभूत असतो की काही वेळेला संस्कार चुकीचा केला जातो की ह्या गोष्टीच वाईट आहेत, अशा गोष्टी करायच्या नसतात, अशा गोष्टी फक्त पुरुषच करतो. हे डोक्यात फिक्स बसल्यामुळं चुंबनामध्ये ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन ठेवलं जात नाही स्त्रीकडून. दुसरा एक ते स्त्रीचा मुद्दा हा खरा बरोबर असतो की बऱ्याच वेळेला व्यसनाधीन पुरुष हा त्याच्या मुखामध्ये जी दुर्गंधी येत असते त्या दुर्गंधीचा विचार तो करत नाही आणि त्यामुळं मुखदुर्गंधीमुळं स्त्री तयार होत नाही त्याला चुंबन घ्यायला. म्हणजे तोही मुद्दा लक्षात घेतला पाहिजे पुरुषांकडून की दारू, सिगारेट, तंबाखू किंवा गुटखा ह्याचा उग्र वास हा बऱ्याच स्त्रियांना आवडत नाही. ही फार क्वचित स्त्री असेल की ती आवडेल किंवा दबावाखाली ती गुलाम म्हणून ती स्वीकारत असेल. हा एक भाग आहे. तर दोघांची इच्छेने होत असेल तर ती नक्कीच स्पष्टपणे बोलणार की मुखदुर्गंधी होऊ नये ह्याची खबरदारी घ्यावी आणि मग केसिंगमध्ये ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन दाखवू शकते ती. तसंच दात किडलेले असतील तर त्याचा एक दुर्गंध येतो, त्याच्यामुळे सुद्धा किसिंग इथे तयार होत नाही. हा एक भाग आहे. खोकला, सर्दी असेल किंवा घशाला इन्फेक्शन असेल, टॉन्सिलायटिस असेल तर त्याच्यामध्ये किसिंग ॲक्च्युली करू नये. ह्या व्यतिरिक्त नॉर्मल जर दोघं असतील आणि दोघांच्या इच्छेनं दुर्गंध येत नसेल, चांगलं आहे, दोघांच्या इच्छेनं किसिंग करत असेल तर त्या त्या आवडीनुसार त्याने किसिंगचा आस्वाद नक्कीच घ्यावा. तर काही वेळेला मग मध लावतात ओठाला आणि ते चुंबन घेऊ शकतं किंवा आईस्क्रीम आहे किंवा गोड पदार्थ आहे. ह्याचा वापर सुद्धा एक गंमत म्हणून करता येऊ शकतो कामजीवनामध्ये. तर फोर प्ले असू देत किंवा आफ्टर प्ले असू देत म्हणजे संभोग केल्यानंतर आणि संभोग चालू असताना ह्या तिन्ही वेळेला किसिंगचं महत्त्व निश्चितच आहे. त्यामुळं दोघांनी पतीपत्नींनी किती वयाचं असू देत पतीपत्नींनी एकमेकांची किसिंगमधली आवड ही पार्टनरशी बोलावी आणि त्यानुसार त्यांनी ते एन्जॉय करावं. अशा प्रकारचे काही नवीन तुम्हाला प्रश्न मनामध्ये असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.